कोकणात पावसानं जसं जोर धरलो तशी शेतीची कामं सुद्धा जोरात सुरू झाली. तरियो काढणं, लावणी करणं ही कामं हल्ली बायल माणसंच करतात. खरा तर ही कामं म्हणजे तसा बघूक गेल्या एक प्रकारची कसरतच असता. फाटेक बेगीना उठान पोरातोरांची तयारी आणि सगळ्यांचं जेवण करून घरची बायल माणसा कुणग्या देतात. कमार मान एक करून तरियो काढत लावणी करतात. नमस्कार गावाल्यानू. पाऊस जोरात लागता कोकणात. मी आता कुडाळात असं आणि माझ्यासोबत एक काकी असत. तर काकी, दिवस किती वाजता सुरू होता तुमचं? किती वाजता उठता? दिवस सकाळी उठला का 5 वाजता चालू होता. घरी जेवण करतो, एक आजी आहे त्याचे सेवळ करावं लागतं. त्यानंतर आम्ही 7:30-8 वाजता कोपऱ्यात आम्ही काम करायला येतो. हो, घरातला जेवण वगैरे करून कपडे भांडी आजीचं जेवण 2 मुलांचे डबे करून आम्ही 7:30 वाजता कोपऱ्यात येतो. काकी हे म्हणजे दिवसभर हे वणवर अंतर राहून परत दुपारी 12:30-1ला घरी जाऊन घरचं परत काम असलेलं करून परत 2:30 वाजता आम्ही कोपऱ्यात येतो. इतक्याही करूनही त्या माऊलींची कसलीच तक्रार कोणाकडे नसता. कष्ट करूनही आपल्या कामार प्रेम करून तेतूरसून आनंद कसो घेवचो ह्या कोकणच्या बायल माणसांकडसूनच शिकायचा. किती वर्ष झाली तुम्ही शेतात काम करता? आता वर्ष झाली, 30 वर्ष जायची. मी शाळा सोडल्यापासून शेतात काम करतो. संध्याकाळी पाठी वगैरे दुखतं, पण आपण काय आमचं नेहमीचं पोटच याच्यावर म्हणून करावं लागतं. कोकणात आता लोकांनी शेती करूची सोडली, पण पुढचे दिवस शेतीचेच येतले ह्या सुद्धा विश्वासान सांगतात. शेतीत जेवढा आहे ना, बाकी इतर कुठल्या धंद्यात हे नाही. ह्याचा पहिलं आधी घरात घरभर अन्न असता, काय कमी होणार नाही. चांगला अन्न घरात मिळता. कोणी इला तर त्यांना बिंदास जेवण वाढूक मिळता. आता 10 लोक इली तर विचार करूक नको दुकानावर जाऊ की काय करू. असता घरात अन्न भरपूर वाढायचं. चिखलाशिवाय अन्न मिळत नाही. चिखलात पहिलं चिखलात जायचा. कमळ येताना चिखलात न येता, वर इल्यावर सुंदर दिसता, पण पहिलं चिखलात नच येता. तुम्ही म्हणता त्या चिखलात जर समाधान असतं खै नाही, त्या समाधान खै नाही. तेव्हा शेती सोडू नका. ह्या मातीतला काम करूचं सुख आणखीन कशातच नाही हे जेव्हा ती सांगतात ते शब्द बराच काहीतरी शिकवून जातात. भगवान शेळटे, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.